उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे या मागणीसाठी आमदार वैभव नाईक यांनी मालवण पंचायत समिती येथे ठिय्या आंदोलन सुरू केलंय। घोषणाबाजी करत शिंदे फडणवीस सरकारचा निषेध केलाय। पाहूयात। मालवणातील सर्व शाळांना शिक्षक बीएड विद्यार्थ्यांना नोकरी मिळालीच पाहिजे। बीएड विद्यार्थ्यांना नोकरी मिळालीच पाहिजे। शिक्षण संस्थेच्या बीएड विद्यार्थ्यांना सामावून घ्या। स्वतःला 50 कोटी विद्यार्थ्यांना धोके देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। 50 कोटी आणि शिक्षकांना धोके। शिक्षक असलेल्या शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे। शिक्षक असलेल्या शिक्षक मिळालेच पाहिजे। हे म्हणणाऱ्या सरकारचा निषेध असो। सर्व शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे। सर्व शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे। बाजार म्हणणाऱ्या सरकारचा निषेध असो। शिक्षक आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे। शाळा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची। शाळा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची। शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे, नाही कुणाच्या बापाची। शाळा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षण मंत्र्यांचा निषेध असो। शिक्षण मंत्र्यांचा निषेध असो। शिक्षक न देणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा निषेध असो। शिक्षक न देणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा निषेध असो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात बदली केलेल्या सरकारचा निषेध असो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा निषेध असो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा निषेध असो। कोण म्हणतो शिक्षक देणार नाही, कोण म्हणतो शिक्षक देणार नाही। शिक्षक मंत्र्यांचा, शिक्षक मंत्र्यांचा, शिक्षण मंत्र्यांचा जिल्ह्यातील मुलांना वाऱ्यावर सोडणाऱ्या शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो। शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो। कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। शिक्षक आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं। शिक्षक आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे। तुझी माहिती देणाऱ्याकडे शिक्षण अधिकाराचा निषेध असो। तुझी माहिती देणाऱ्याकडे शिक्षण अधिकाराचा निषेध असो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।